सर्व देशभर आणि खंडभर COVID-19 झालेला प्रादुर्भाव याचे विविध पद्धतीने तर्क वितर्क जागतिकीकरणाच्या बाबतीत आता मांडले जात आहेत. जाणून घेऊयात कोण कोणते तर्क वितर्क विविध देशांच्या माध्यमात सुरू आहेत आणि काय होऊ शकतं. सर्वात जास्त प्रभावित क्षेत्र जे या जागतिक या कोरोना व्हायरसमुळे प्रभावित झालंय ते म्हणजे जागतिक एक्सचेंज, देवाणघेवाण. देवाणघेवाण खरं तर अग्रस्थानावर आहे, यावर अधिक प्रभुत्व पडलेलं आहे. संसर्गजन्य रोगाचा प्रसार हा मानवी गतिशीलतेच्या आधारावर एक नैसर्गिक उपहास आहे जो वस्तू सेवा आणि भांडवलाचा वाढता प्रवाह ने घडत जातो. हजारो वर्षानंतर काम आणि विश्रांतीसाठी प्रवास करणाऱ्या लोकांची संख्या सुद्धा आता दुपटीपेक्षा जास्त झाली. देवाणघेवाणीचा तब्बल $1.5 अब्ज व्यापार समोर आला. जगाचा कोणताही भाग पूर्णपणे प्रतिकारक नाही, अगदी आफ्रिका सुद्धा, जिथे 6 अग्रगण्य अर्थव्यवस्था वाढत्या जागतिक एक्सचेंजसाठी एकत्रित आले होत्या. एकदा संसर्गाचा परिणाम झाला की आरोग्याच्या पायाभूत सुविधांचा आणि राजकीय इच्छेच्या बाबतीत प्रत्येक देश आपल्या आपल्या परीने त्या संकटांचा सामना करत असतो. त्यांच्या विशिष्ट क्षमतेवर हे अवलंबून असतं. उदाहरणार्थ कोरोना व्हायरस प्रसारण संपवण्यासाठी भारताने 21 दिवस लॉकडाऊन सुरू केलंय. सध्याची साथीची स्थिती खरं तर ब्लॅक स्वॅन सारखी आहे किंवा काळ्या हंसासारखी आहे. अनेक दशकांपूर्वी पुन्हा ही स्थिती येणार नाही असं आपण म्हणू शकत नाही, पण खरं तर सूक्ष्मजंतूंमध्ये परिवर्तित होण्याची एक विलक्षण क्षमता असते. ते इतर प्रजातीमध्ये सहज प्रवेश करू शकतात आणि त्यानंतर नवनवीन ताणतणाव विकसित करतात. इतकंच नाही तर स्वतःची कार्यक्षमता आणि कार्यप्रणालीही बदलतात आणि त्यामुळेच ते वॅक्सिनॉलॉजिस्ट अर्थात लस शास्त्रज्ञांपेक्षा एक पाऊल पुढेच राहतात. COVID-19 सारख्या विशेषतः संक्रमणातून प्रसरण पावणाऱ्या जीवजंतूला अनेक लोक बळी पडत आहेत. हवामान बदलामुळे सुद्धा सूक्ष्मजंतूंच्या हल्ल्याचा धोका वाढलाय. वितळलेल्या बर्फाने प्राणघातक सूक्ष्मजीव सोडल्याचा जगाचा देखावा आतापर्यंत तरी लक्षात आला नाही. तरीही संसर्गजन्य रोगांवर ग्लोबल वॉर्मिंगचा अप्रत्यक्ष परिणाम स्पष्ट आहे. अन्न आणि जलयुक्त संसर्गांप्रमाणे आता वेक्टरजनित रोगांचे म्हणजेच वेक्टर बॉर्न डिझीजेसचे वितरण आणि तीव्रता वाढू लागले. पर्यावरणाची परिस्थिती बिघडल्यामुळे आता लोकसंख्या आजारी पडत आहे. वर्ल्ड वाईड शटडाऊनने जागतिक आर्थिक सुव्यवस्थेची नाजूकपणा आणि आपल्या प्रतिक्रियांवर संकट निर्माण करणारी सोशल मीडियाची भूमिका आता अधोरेखित होत आहे. प्रत्येक जागतिक संकटांवर आता रचनात्मक बदल होताना दिसत आहेत. खरं तर विद्यमान जागतिक व्यवस्थेमध्ये बरेच बदल अगोदरपासूनच सुरू आहे. कोरोना व्हायरस फक्त एक टिपिक पॉइंट होऊ शकतं. दुसऱ्या महायुद्धामध्ये ब्रेटन वुड्स जे 3 दशकांपर्यंत कायम राहिले, यामुळे जागतिकीकरणामध्ये अनेक ठिकाणी असंतोष निर्माण झाला. मोठ्या प्रमाणात श्रीमंत आणि गरीब देशांमधील तसेच लोकशाहीची तूट जागतिक कारभारांमध्ये वारंवार समोर आली. डिलोकलायझेशनने विकसित जगातील समुदायांना आता चिथावणी दिली आणि संरक्षणवादी आवेगांना देखील भडकवलंय. सर 2000, 2007 आणि 2010 संकटाने विकसित अर्थव्यवस्थांची असुरक्षितता उघडकीस आणली आणि आज जग अधिक वेगाने वाढत चालले. उदयोन्मुख देशांमध्ये जगातील GDP आणि व्यापार यांचा मोठा वाटा आहे. लोकलायझेशनच्या प्रेरणेने येत्या दशकात उत्पादन आणि वितरण प्रक्रियेला आकार आता महत्वाचा बदलात येणार आहे. शिपिंग वस्तूंच्या मानाने स्थानिक उत्पादने जास्त अर्थ प्राप्त करू शकतील. पुरवठा साखळी कमी पडल्याने मध्यस्थांची आयात देखील कमी होऊ शकते. ग्लोबल एक्सचेंजचे तंत्रज्ञान हस्तांतरण आणि सेवेसाठी वापरले जाऊ शकते, परंतु भौतिक वस्तूंची देवाणघेवाण आता कमी होईल. या बदलांचा खरं तर 3D प्रिंटिंग आणि ऑटोमायझेशन मधील गुंतवणुकीमध्येही वाढ होऊ शकतो, त्याला समर्थन मिळू शकतं. स्वस्त मजुरांपेक्षा खरं तर कुशल मजुरांना प्राधान्य दिले जाऊ शकते. दुसऱ्या शब्दात जागतिकीकरणाच्या बाबतीत भौतिक वस्तूंपेक्षा विचारांच्या देवाणघेवाणीने अधिक वैशिष्ट्य कृत्य केले जाऊ शकते. देशातील विज्ञान विज्ञानामधील स्पर्धा आणि संशोधनामधील सहकार्य यांच्यामुळे भविष्यात आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि क्वांटम कॉम्प्युटर्स सारखे गेम चेंजर्स व्यक्तींवर अतिक्रमणपणे पाठपुरावा करू शकतात. सांस्कृतिक बदल देखील आता घडू शकतात. आभासी वर्गखोल्या सुरू झाल्या आहेत.
ही खरं तर वस्तुस्थिती आहे। जागतिक स्तरावर स्वीकारल्या गेलेल्या मार्गदर्शक सूचनांच्या अनुषंगाने देश दुर्गम शिक्षणासाठी सुद्धा स्वतंत्र मापदंड घेऊ शकतील। वर्क फ्रॉम होम पॉलिसीसाठी हेच असेल। दुर्गम शिक्षण आणि कामाचा सामाजिक आणि मानसिक प्रभाव हा खरं तर संशोधकांना आता आकर्षित करत आहे। जिओपॉलिटिक्सच्या बाबतीत शक्तीचा तोल बदलू शकतो। चीनच्या पारदर्शकतेच्या अभावामुळे इराणच्या हुकुमशाही राजवटीचा अपमान झाल्याने जागतिक रोष आता निर्माण झालाय। जगातील सर्वात मोठी लोकशाही असलेला कुशल कामगारांचा भारत देश कोरोना व्हायरसवर जर विजय प्राप्त करू शकला तर याचा नक्कीच फायदा भारताला होईल। जनता कर्फ्यू बंदला मिळालेल्या प्रतिक्रियेतून हे स्पष्ट झालंय। साथीचा प्रचार थांबवण्यासाठी लोकांची सामूहिक इच्छाशक्ती जागतिक समुदायावर कुठेही हरलेली नाही। And we said at the same time we did this. You know, I just got back from India and I didn't shake any hands there and it was very easy because they go like this. नमस्ते हा हँडशेक किंवा फ्रेंच बायझर आता बदल करून एक सौम्य शक्तीच्या रूपात प्रतीक असू शकतो। Very strange feeling. You know, I was never a big handshaker as you probably heard. But once you become a politician, shaking hands is very normal. And it's a very strange feeling when people that you know and like, they walk up and say hi and they're just like this. We were saying, it's a little bit, different. It almost feels impersonal, feels like you're being rude, but we just can't afford to think like that for the next few weeks. And सर्व देशभर असलेले हे संकट आता हरित जीवनशैली मध्ये देखील मंदी आणू शकते, कारण लोक संकटात आत्मनिर्भरतेने स्वतःचे गुण जाणतात। युके सारख्या देशाने घर मालक आणि गार्डनर्सला डू इट युअरसेल्फ चा प्रचार केलाय, त्यामुळे लोक स्वतःचे घर स्वतः सुधारत आहेत आणि स्वतःच्या भाज्या देखील आता स्वतःच पिकवू लागले आहेत। कोणत्याही परिस्थितीत अनिश्चितता जेव्हा वाढू लागते त्यावेळेला पुराणमतवादी खर्च होण्याची जास्त शक्यता असते। भविष्यातील आव्हानांबद्दल नेहमीप्रमाणे व्यवसायांपासून दूर जाणे हा सर्वात मोठा बदल सूक्ष्मजंतू कोरोना व्हायरसमुळे होऊ शकतो। ब्युरो रिपोर्ट, न्यूज 15 मराठी।